गुड मॉर्निंग. आज 20 ऑगस्ट 2023 आणि आपण मराठी व्याकरणाचा पुढचा पार्ट जो आहे तो आपण आज डिस्कस करतोय. कालपर्यंत आपण समासाबद्दल बोललो आणि शब्दसिद्धीबद्दल बोललो. समासामध्ये आपण अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही असे सर्व समास बघितले, त्याच्या व्याख्या बघितल्या, त्याचे उपप्रकार बघितले, त्याचे अनेक उदाहरणं बघितली. परीक्षेसाठी तुम्हाला ते मोर दॅन सफिशियंट आहे. तुम्ही फक्त बेसिक कन्सेप्ट समजून तुम्ही जर आलेला प्रश्न परीक्षेमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला निश्चितपणे त्याचं उत्तर मिळेल. ओके, शब्दसिद्धीबद्दल बोललो. त्याच्यामध्ये आपण तत्सम शब्द, तत्सम संस्कृत मधून ऍज इट इज आलेले, तद्भव संस्कृत मधून मराठीत येत असताना त्याच्यामध्ये थोडस परिवर्तन झालेलं. त्यानंतर देशी शब्द म्हणजे जे मराठीमध्ये फार पूर्वीपासून आहेत, चालत आलेले आहेत, परंतु त्याची व्युत्पत्ती म्हणजे त्याच्या इतिहासाबद्दल निश्चितपणे सांगता येत नाही की त्याचा ओरिजिन कसा आहे वगैरे वगैरे, परंतु ते बोलीभाषेतून दैनंदिन भाषेतून ते शब्द चालत आलेले आहेत. त्याच्यानंतर परदेशी शब्द, परदेशी शब्दांमध्ये जसे फारसी असतील, अरबी असतील, इंग्रजी शब्द असतील, असे शब्द जे आहेत तर ते शब्द मराठीमध्ये आले आणि प्रचलित झाले. आणि त्याच्यानंतर देशांतर्गतच जे शब्द आहेत परंतु ते परभाषेतील आहे, म्हणजे भारतातीलच आहेत परंतु परभाषेतील आहेत, कन्नडामधून आले, तमिळमधून आले असतील, तेलुगूमधून आले असतील, असे शब्द. तर या संदर्भात आपण काल डिस्कशन केलं होतं. ओके, सो आजच्या सेशनमध्ये आपण पुढचा जो पार्ट आहे अलंकाराबद्दल आपण डिस्कस करू. अलंकार, ठीक आहे, अलंकार महत्वाचे आहेत, त्यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, जस्ट अ मिनिट. याच्यामध्ये अनुप्रास, यमक, श्लेष बऱ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे, जेवढं आपल्याला आता शक्य होईल तेवढं आपण डिस्कस करू. सो नेक्स्ट टॉपिक लिहून घ्या, अलंकार, भाषेतील अलंकार किंवा मराठी भाषेतील अलंकार असं लिहिलं तरी चालतं. मी खूप इन डिटेल मध्ये न जाता जे आवश्यक आहे जो काही अलंकार आहे त्याची व्याख्या, त्यानंतर तो अलंकार ओळखायचा कसा त्या संदर्भात थोडंसं डिस्कशन आणि मग त्याचे उदाहरण, एवढ्या तीन गोष्टींवरती आपला भर असेल. ठीक आहे, आणि शाळेमध्ये आपण या ज्या गोष्टी आहेत त्या शिकलेल्या आहेत. हा, बोललं का कोणी? उज्ज्वला, हॅलो. स्कूलमध्ये तुम्ही शाळेमध्ये अलंकार वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या शिकलेल्या आहेत. ओके, सो अलंकार. आता अलंकाराची, अलंकार म्हणजे आपण मराठीमध्ये आपण काय म्हणतो अलंकार म्हणजे? अलंकार, अलंकार या शब्दासाठी मराठी शब्द कोणता आहे? अरे अलंकार म्हणजे काय मराठी भाषेमध्ये? अलंकार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? दागिने, है ना, दागिना, दागिना, दागिने, राईट. म्हणजे आता आपल्याला
माहिती आहे की ज्यावेळेस आपल्या इकडे कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील किंवा आणखी कुठले तरी सामाजिक कार्यक्रम असतील, ओके मोस्टली तर जसं फेस्टिवल्स येतात, उत्सव येतात, है ना, लग्न असतात, कुठले आणखी काही वाढदिवस असेल, आणखी कुठलेही कार्यक्रम असतील, तर आपल्याला दिसतं की बहुतांश स्त्रिया या वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार घालतात. सोन्याचे असतील तर सोन्याचे घालतात, ओके सोन्याचे नसतील तर आजकाल डुप्लिकेट येतं, तसंच चोरांची भीती वाढलेली आहे. महानगरांमध्ये चेन स्नॅचर्स वगैरे असतात, त्याच्यामुळे स्त्रिया सोन्याचे दागिने जरी असले तरी सोन्याचे न घालतात, सोन्यासारखे दिसणारे सोन्याचं पॉलिश असलेले दागिने घालतात. काय उद्देश असतो ते दागिने घालण्याचा? की आपण आणखी सुंदर दिसलो पाहिजे, किंवा सुंदर म्हणण्यापेक्षा आपली जी प्रकृती आहे, आपली जी पर्सनॅलिटी आहे, ही उठून दिसली पाहिजे, चार लोकांमध्ये उठून दिसली पाहिजे. मग आपण साडी वगैरे जी असेल, आता बऱ्याच ठिकाणी आता शहरीकरणामुळे आपण बघतो किंवा अनेक ठिकाणी दैनंदिन याच्यामध्ये ज्या जॉब करणाऱ्या मुली असतील, महिला असतील, त्यांना साडी वगैरे हा प्रकार जसा आधी कंपल्सरी घातला जायचा तसं घालता येत नाही, ओके. परंतु मग उत्सव वगैरे असले तर हटकून एक आपलं एक एक संस्कृतीचं वैशिष्ट्य म्हणून महिला साड्या घालतात, मुली सुद्धा साड्या घालतात, आणि मग दागिने घालतात त्याच्यावरती, आणि त्या दागिन्यांनी चार चौघांमध्ये उठून दिसतात, ओके. तर ही हा जो बेसिक कन्सेप्ट आहे उठून दिसण्याचा, है ना, म्हणजे नेहमीप्रमाणे साधं न राहता कुठेतरी चार चौघात उठून दिसणं, ओके आकर्षित दिसणं, ओके हा जो कन्सेप्ट आहे हा कन्सेप्ट भाषेमध्ये सुद्धा येतो. म्हणजे आता भाषेमध्ये आपण नॉर्मली एक आपली रेग्युलर दैनंदिन व्यवहाराची भाषा असते, ओके. आणि जर तुम्ही साहित्यिकांचे पुस्तकं वाचाल, जसं आता कविता असते, कवी असतो, आता कवीला रेकग्निशन का आहे, कारण का, किंवा लेखकाला एखाद्या रेकग्निशन का आहे, कादंबरीकाराला रेकग्निशन का आहे, एखाद्या कथाकाराला रेकग्निशन का आहे, कारण तो एकदम सर्वसामान्य भाषा न वापरता तो त्याच्या लिखाणामध्ये, म्हणजे ती कविता असेल, नाट्य असेल, कथा असेल, कादंबरी असेल, विविध याच्यामध्ये तो अलंकारिक भाषा वापरतो, ओके अलंकारिक भाषा वापरतो, त्याच्यामध्ये एक वेगळं म्हणजे सर्वसामान्यांपेक्षा त्याच्यामध्ये एक वेगळेपणा असतो, है ना. जर कविता असेल तर आता काही लोक, काही कवींच्या कविता मुक्त छंदात असतात, ओके, परंतु त्याच्यामध्ये शब्द हे वेगळ्या पद्धतीने आलेले असतात. काही कवींच्या कविता जे ज्याच्यामध्ये एक ज्याला आपण काय म्हणतो एक गेयता असते, गेयता म्हणजे गाणं, है ना, तशा पद्धतीने असतात, ओके. तर हे ज्यावेळेस तुम्ही वाचता तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येते की अरे हे साधं नाही आहे, म्हणजे हे थोडस हटके आहे, हे थोडस वेगळं आहे, ओके. तर हा जो प्रकार आहे अलंकाराचा, व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील अलंकार वापरणे आणि भाषेमध्ये शब्दांचे अलंकार वापरणे, ओके, तर दोन्हीकडे कन्सेप्ट सेमच आहे की भाषा उठून दिसली पाहिजे. इथे व्यक्ती उठून दिसतो, इकडे भाषा उठून दिसते. जो व्यक्ती ती भाषा लिहितो त्याचं सुद्धा व्यक्तिमत्व लोकांसमोर उठून दिसतं एक प्रकारे. म्हणून आपण बघतो की अनेक साहित्यिक जे आहेत तर ते त्या साहित्यिकांची रचना ही प्रसिद्ध झाली आणि त्या साहित्यिकांना एक समाजामध्ये मानसन्मान मिळाला. म्हणून आपण अगदी बालकवी असतील, त्याच्यानंतर रविकिरण मंडळ म्हणून स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये, स्वातंत्र्याच्या पूर्वी माधव जुलियन नावाचे कवी होते, ओके. भारत आंबे तुम्ही ऐकले असतील, भारत आंबे, जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय, है ना. त्याच्यानंतर बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे निसर्ग कवी होते, फुलराणी सारखी अतिशय सुंदर निसर्ग कविता त्यांनी लिहिली, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे,
त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, राईट. सो हे जे आहे तर त्याच्यामध्ये लय निर्माण झाला, ओके. किंवा कालांतराने अनेक कवी आलेत, ओके, अनेक कवी आहेत की ज्यांनी कवितेच्या माध्यमातून अनेक अलंकार जे आहेत त्यांच्या लिखाणामध्ये वापरलेले आहेत, ओके, आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी भाषा समृद्ध केली, ठीक आहे. तर आपल्याला आजच्या सेशनमध्ये हे अलंकार कसे असतात, भाषेमध्ये हे अलंकार कशा पद्धतीने येतात, त्यांचं नेमकं वैशिष्ट्य काय असतं, कोणत्या अलंकाराचं वैशिष्ट्य काय आहे, ओके, सो हे आपण जाणून घेऊ आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याचं काय महत्त्व आहे, ओके, यावरती आपण डिस्कशन करू, ठीक आहे. सो याच्यामध्ये लिहा, पहिले याच्यामध्ये अलंकार, भाषेतील अलंकार. भाषा, आपली भाषा, आपली भाषा अधिक परिणामकारक, आपली भाषा अधिक परिणामकारक किंवा उठून दिसावी, म्हणजे उठून दिसणे म्हणजे चांगली, म्हणून म्हणून आपली भाषा अधिक परिणामकारक किंवा उठून दिसावी म्हणून नेहमीची साधी भाषा न वापरता, नेहमीची साधी भाषा न वापरता वेगळ्या पद्धतीची भाषा वापरून आपण म्हणजे नॉर्मली कवी वगैरे, कथाकार, लेखक वगैरे, हेच लोक, सर्वसामान्य लोक नॉर्मल जी रेग्युलर भाषा असते त्यामध्येच बोलतात. अलंकारिक किंवा अधिक आकर्षक करण्याचा प्रयत्न करतो. ओके उदाहरणार्थ उदाहरणार्थ माणसाच्या आयुष्यात सुखापेक्षा दुःखच अधिक आहे, माणसाच्या आयुष्यात सुखापेक्षा दुःखच अधिक आहे ही कल्पना कवी कवी पुढील पुढील ओळीतून वेगळ्या पद्धतीने मांडतो ओके. तर खालच्या ओळीत दोन ओळी लिहा. हे सगळ्यांनी गाणं पण ऐकलेलं आहे, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जरतारी
जरतारी हे वस्त्र मानवा, तुझी या आयुष्याची ओके सो एकदा म्हणजे आता आपण काय की आयुष्यामध्ये आपण म्हणतो नॉर्मल बोलत असताना आपण बोलतो की काय आयुष्य असंच आयुष्यामध्ये काही सुख कमी दुःख जास्त आहे असं आपण सर्वसामान्य माणसं बोलतो. तर कवी त्याला म्हणतो की एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. तर ही जी मांडणी आहे ही अलंकारिक मांडणी आहे ओके. ही मांडणी जी आहे ही अलंकारिक आहे आणि त्याच्यामुळे मराठी भाषा किंवा कुठलीही भाषा जी आहे त्यामध्ये स्पेसिफिकली आपण मराठीबद्दल बोलतोय, ज्या ज्या शब्दांमुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हटले जातात. ठीक आहे, हां पुढे लिहा. अशा पद्धतीने भाषेला ज्यामुळे शोभा येते, ज्या ज्यामुळे शोभा येते, ज्या ज्यामुळे शोभा येते त्या सर्व गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. फर्स्ट ऑफ कधी दोन वस्तूंमधील साम्य दाखवून कधी दोन वस्तूंमधील साम्य दाखवून तर कधी विरोध दाखवून कधी दोन वस्तूंमधील साम्य दाखवून तर कधी विरोध दाखवून तर कधी नाद निर्माण करणारे शब्द वापरून तर कधी एखादी कल्पना तर कधी एखादी कल्पना अधिक फुगवून सांगून अधिक फुगवून सांगून आपण आपली भाषा अधिक सुंदर किंवा परिणामकारक करण्याचा प्रयत्न करतो. आपण आपली भाषा अधिक सुंदर किंवा परिणामकारक करण्याचा प्रयत्न करतो. यालाच भाषेतील अलंकार म्हणतात. व त्यामुळे भाषेत एक वेगळे सौंदर्य दिसते व त्यामुळे भाषेत एक वेगळे सौंदर्य दिसते यालाच भाषेचे अलंकार म्हणतात. यालाच भाषेचे अलंकार म्हणतात. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार होतात. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार होतात. नंबर एक शब्दालंकार. शब्दालंकार आणि दुसरे अर्थालंकार. शब्दालंकार आणि दुसरे अर्थालंकार. अर्थालंकार दुसरे अर्थालंकार.
त्याच्यामधल्या पहिल्या शब्दालंकार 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 पहिले लिहा शब्दालंकार त्याच्यामध्ये ज्या अलंकारामध्ये शब्दांमुळे वेगळे सौंदर्य निर्माण होते, शब्दांमुळे वेगळे सौंदर्य निर्माण होते त्यास शब्दालंकार म्हणतात. तर इथे शब्द प्रधान असतो, म्हणजे सगळीकडे शब्दच प्रधान असतात, परंतु शब्द महत्वाचे असतात. ओके, त्यातील पहिला प्रकार आहे अनुप्रास. अनुप्रास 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 मध्ये लिहा. उदाहरण आहे इथे, गडद निळे जलद भरून आले. इथे खूप सारे उदाहरण देता येतील म्हणा. किंवा चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले ओंजळी उधळीत मोती आसरी तारा फुले. हे सुद्धा उदाहरण आहे तिथलं. बरेचसे उदाहरण आहेत, म्हणजे खूप सारे उदाहरण आहेत. हे आता पुस्तकातलं उदाहरण एक देतो तुम्हाला, गडद निळे जलद भरुणी आले कॉमा. ही खर तर एकच ओळ आहे, गडद निळे जलद भरून आले ही एकच ओळ आहे. त्याच्या खाली लिहा शीतल तनु नॉट शीतला तनु शीतल तनु शीतल तनु चपल चरण शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. गडद निळे जलद भरुणी आले शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. ह्या दोन ओळी एका खाली एक. हे इथपर्यंत ही एक ओळ, गडद निळे जलद भरुणी आले. त्याच्यानंतरची त्याच्याच खालची दुसरी ओळ
शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले, ही दुसरी ओळ त्याच्या खाली लिहा. रजत नील, रजत नील कॉमा ताम्र नील, रजत नील कॉमा ताम्र नील, एकाच ओळीत एकाच रांगेत. त्याच्या खालच्या ओळीत स्थिर रजत नील ताम्र नील कॉमा, ओके, रजत नील कॉमा ताम्र नील स्थिर पल जल पल सलील, हे एकाच ओळीत. स्थिर पल जल पल सलील. हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. बघा, गडद गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. रजत नील ताम्र नील स्थिर पल जल पल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. ओके, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. आता हे कवितेच्या ओळी आहेत. याच्यामध्ये ल जे अक्षर आहे हे पुन्हा पुन्हा आल्यामुळे, म्हणजे रजत नील ताम्र नील स्थिर पलजल पल सलील, हे जे ल अक्षर आहे पुन्हा पुन्हा आल्यामुळे त्याचा नाद निर्माण होतो. ओके, तर अशा रीतीने एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्याला अनुप्रास अलंकार होतो. ओके, लिहा याच्यामध्ये. वरील ओळी वाचताना ल हे अक्षर, ल हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे, ल हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे ल हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे त्या काव्य पंक्तीला शोभा आली आहे. त्या काव्यपंक्तीला शोभा आलेली आहे. अशा रीतीने एखाद्या वाक्यात अशा रीतीने एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. अनुप्रास अलंकार होतो.
आणखी एक उदाहरण लिया. आज गोकुळात रंग खेळतो हरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. पुढच्या महिन्यात आहे. काय हे गाणं पुढच्या महिन्यात येणार आहे तुमच्या कानावरती ऐकायला? ना, आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. याच्यामध्ये ज ज ज जो अक्षर आहे, ज अक्षर जे आहे त्याची पुनरावृत्ती झालेली आहे. म्हणजे आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, है ना. ज जो शब्द आहे, है ना, ज ज ज जे अक्षर आहे, है ना, त्याची पुनरावृत्ती झाली. आधीच्या याच्यामध्ये काय, रजत नील ताम्र नील स्थिर पल जल पल जल पल सलील, है कि नाही. तर हे असं जो एखादा अक्षर एखाद्या कवितेच्या चरणात एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होते आणि त्याच्यामुळे नाद व्यक्त होतो. ठीक आहे. हा, दुसरा आणखी एक आहे याच्यामध्ये उदाहरण. पेटविले पाषाण पेटविले पाषाण पठारा वरती शिवबानी. प प ची पुनरावृत्ती इथे बघा, है ना. वेगवेगळ्या पद्धतीने पेटविले पाषाण पठारा वरती शिवबानी. गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. सो पेटविले पाषाण पठारा वरती शिवबानी. गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये प आणि दुसऱ्या याच्यामध्ये ग. गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे ग ग ग, है ना. तर इथे काय अनुप्रास. गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. लक्षात आला तुम्हाला अनुप्रास? आला का लक्षात? अरे आलं का लक्षात? हो सर. समजला ना अनुप्रास? अनुप्रास म्हणजे काय, ते एखादं अक्षर त्या अक्षराची पुनरावृत्ती होत जाते त्याला म्हणतात अनुप्रास. नंतर सध्या यमक. त्यातल्या कवितेच्या चरणाच्या शेवटी कवितेच्या चरणाच्या शेवटी कॉमा मध्ये मध्ये किंवा ठराविक ठिकाणी. कवितेच्या चरणाच्या शेवटी कॉमा मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास कवितेच्या चरणाच्या शेवटी कॉमा मध्ये
किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास यमक अलंकार होतो. उदाहरणार्थ राज्य गादीवरी राज्य गादीवरी उभी राहिल्याची एक काढी एकाच ओळीत ना काढी तुझ्या आठवणी. काढी तुझ्या आठवणी राज्यगादीवरी विरेश काढी तुझ्या आठवणी परत उभी रेश एकाच रांगेमध्ये आहे. त्याच्यानंतर फळा आली माय फळा आली माय उभी रेश मायेची पाठवणी मायेची पाठवणी पाठवणी दोन उभ्या रेषा जे राज्यगादीवरी उभी रेष काढ्या काढी तुझ्या आठवणी उभी रेष खालच्या ओळीत फळा आली माय उभी रेष मायेची पाठवणी दोन उभ्या रेषा. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये कसं आहे की याच्यामध्ये दुसरं आणि चौथं चरण याच्यामध्ये आठवणी ही चार अक्षर जे आहे आठवणी पाठवणी है ना म्हणजे पहिलं चरण दुसरं चरण आणि चौथं चरण आठवणी आणि पाठवणी ही दोन चार अक्षरे क्रमाने आले तर ते कसं की तो यमक जुळतो आठवणी पाठवणी. ठीक आहे. हां त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखी एक उदाहरण आहे की जाणाव जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. तर यातलं पहिलं दुसरं आणि तिसरं चरण हे जे आहे याच्यामध्ये नी अक्षर आलेलं आहे जे जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. ठीक आहे. तर याच्यामध्ये कसं ज्ञानी समाधानी मनी म्हणजे नी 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 अक्षर आलं ते नी अक्षर आल्यामुळे एक यमक साधलेला आहे. ओके याला यमक म्हणतात किंवा आठवणी पाठवणी यमक म्हणतात. ओके किंवा पडो झडो वगैरे आला है ना यमक म्हणतात है ना. तर तुम्ही आता बरेचसे गाणी वगैरे ऐकत असाल है ना जसं असे पण चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले ओंजळी उधळीत मोती हासरी तारा फुले. ओके तर आता हे ल ल है ना चांदणे ऐक नाही तर हे जे आहे ना तर हे एक असं की हा यमक झाला म्हणजे याला म्हणतात यमक जुळवणे. जसं आता कुठलीही कविता असते साधारणतः तर ती यमक त्याच्यामध्ये यमक हा जुळलेला असतो म्हणजे एकतर सारखे सारखे अक्षर शब्द असतात. ओके किंवा मग त्याच्यामध्ये पहिलं दुसरं चरण चरणामध्ये तो सारखेपणा असतो. ठीक आहे. तर हे हा झाला तुमचा यमक अलंकार. हे लिहिलं उदाहरण राज्य गादीवरी काढी तुझ्या आठवणी फळा आली माय मायेची पाठवणी. दुसरं उदाहरण द्या याच्यामध्ये हे जे आठवणी पाठवणी आहे त्याला अंडरलाईन करा आठवणी पाठवणी या
या अक्षरांमुळे यातील दुसऱ्या व चौथ्या चरणांच्या यातील दुसऱ्या व चौथ्या चरणांच्या शेवटी आठवणी पाठवणी ही अक्षरे किंवा हे शब्द लिहू शकता क्रमाने आल्यामुळे यमक अलंकार झालेला आहे. आणखी दुसरं उदाहरण, जाणावा तो ज्ञानी, जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी, जाणावा तो ज्ञानी उभी रेष, त्याच्यानंतर पूर्ण समाधानी दुसरी उभी रेष, निस्सेंदह मनी, निस्सेंदेह मनी, निस्सेन ओके निस्सेन निस्संदेह मनी, निस्संदेह मनी उभी रेष, सर्व काळ दोन उभ्या रेषा ओके. जाणावतो ज्ञानी पूर्ण समाधानी निस्सिंध निस्सिंध मनी सर्व काळ. ठीक आहे. सो हे ज्या या ज्या ओळी आहेत या ज्या ओळी आहेत तर या ओळी मध्ये ज्ञानी समाधानी मणी याच्यामुळे यमक तयार झालेला आहे. ठीक आहे. सो पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण है ना, पहिले तीन चरण. हा तर हे जे आहे जाणावतो ज्ञानी हे पहिलं चरण झालं. पहिल्या चरणात, दुसऱ्या चरणात आणि तिसऱ्या चरणात नीनी नी शब्द आलेला आहे किंवा वेगवेगळे हे नीनी हे अक्षर आलेलं आहे किंवा ज्ञानी समाधानी मनी असे शब्द आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तिथे एक वेगळं सौंदर्य प्राप्त झालेलं आहे, त्याला आपण यमक म्हणतो. ठीक आहे. आणखी याच्यामध्ये आणखी एक उदाहरण द्या. त्याच्यामध्ये आणखी काही विशिष्ट रचना आहे, त्याच्यात एक लिहा पुष्पयमक. हे उदाहरण आहे त्याचं, पुष्पयमक प्रकार. सुसंगती सदा घडो, सुसंगती सदा घडो कॉमा सुजन वाक्य कानी पडो, सुसंगती सदा घडो कॉमा सुजन वाक्य कानी पडो, त्याच्या पुढची लिहायची काही गरज नाही. ठीक आहे. आणि दुसरं आहे दामयमक. त्याच्यामध्ये आला वसंत कवी को किल, आला वसंत कवी को किल आला वसंत कवी को किल हा ही आला, आला वसंत कवी को किल हा ही आला. खालच्या ओळीमध्ये आला पितो, आला पितो सुचवितो अरुणोदयाला. त्याच्या खालच्या ओळीतल्या आला पितो सुचवितो अरुणोदयाला. ओके. सो हे हाही आला अरुणोदयाला ओके. तर याच्यामुळे काय झालं, यमक साध्य होत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा अलंकार लिहा, श्लेष अलंकार. तिसरा अलंकार लिहा, श्लेष अलंकार.
आता फक्त अनुप्रास आणि यमक मध्ये काय फरक आहे की अनुप्रासामध्ये आपण बघितलं की अनुप्रासामध्ये जी अक्षरांची पुनरावृत्ती असते ओके तर ती ती पुनरावृत्ती कुठेही असू शकते ओके कोणत्याही ठिकाणी म्हणजे मध्ये मध्ये कुठे येते परंतु यमकामध्ये ही जी ही जी पुनरावृत्ती असते किंवा हा जो हे जसा आला अरुणोदयाला ओके आला वसंत कोकिल हाही आला आला पितो सुसवितो अरुणोदयाला तर लाला हे नंतर आलं ओके किंवा सुसंगती सदा घडे सुजन वाक्य कानी पडो ओके हे जे आहे तर डवडो हे स्पेसिफिक ठिकाणी आलं पण आपण अनुप्रासामध्ये बघितलं होतं अनुप्रासामध्ये जसं आपण बघितलं होतं गडद निळे जलद भरुणी आले है ना शीतला तुन चपल चरण अनिल घन निघाले रजत नील ताम्र नील सो इथे कसं की असं स्पेसिफिक एका ठिकाणी आलेलं नाहीये ते अनेक ठिकाणी कोणत्याही ठिकाणी अनुप्रासामध्ये वर्णांची किंवा अक्षरांची वृत्ती आवृत्ती आलेली आहे परंतु यमकामध्ये मात्र ती ठराविक ठिकाणी आलेली आहे म्हणजे ऑलमोस्ट शेवटी शेवटी ओके चरणाच्या शेवटी ओके तर त्याच्यामुळे हा थोडासा डिफरन्स अनुप्रास आणि यमकामध्ये असतो तो समजून घ्या ठीक आहे त्याच्यानंतरले श्लेष अलंकार श्लेष श्लेष अलंकार त्याच्यामध्ये लिहा या अलंकारामध्ये या अलंकारामध्ये एकच शब्द या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो या अलंकारात एक शब्द दोन अर्थांनी वापरला जातो उदाहरणार्थ हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस ओके आता हा याच्यामध्ये हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस तर याच्यामध्ये जीवन हा शब्द कोणत्या अर्थाने आहे एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो जीवन हा शब्द कोणत्या अर्थाने येतो इथे जीवन म्हणजे आयुष्य बरोबर जीवन म्हणजे आयुष्य आणि जीवन म्हणजे पाणी जीवन म्हणजे आयुष्य आणि जीवन म्हणजे पाणी ठीक आहे ओके सो दोन्ही अर्थांनी हा शब्द वापरला जातो है ना तर त्याच्यामुळे इथे यामध्ये दोन अर्थ झालेले आहेत याच्या ठीक आहे त्याच्यानंतर मित्राच्या उदयाने दुसरा एक शब्द आहे म्हणजे दुसरं एक वाक्य आहे मित्राच्या उदयाने कुणाला आनंद होत नाही मित्राच्या उदयाने कुणाला आनंद होत नाही उद्गारवाचक चिन्ह आता इथे मित्राच्या उदयाने कुणाला आनंद होत नाही याच्यामध्ये हा जो मित्र शब्द आहे हा कोणत्या अर्थाने आलेला आहे
मित्र मित्र हा शब्द एक तर तुमचा मित्र म्हणजे तुमचा जो कोणी सोबती असेल तुमचा मित्र असेल त्या अर्थाने, आणि दुसरा मित्र म्हणजे काय तर सूरी, बरोबर ना? बरोबर की नाही? श्लेष म्हणजे ज्या अलंकारात एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो, एकच शब्द दोन अर्थांनी, त्याला आपण श्लेष अलंकार असे म्हणतो. ठीक आहे. हा, तर हे दोन महत्वाचे उदाहरणं आहेत, है की नाही? सो मित्र म्हणजे सूर्य, किंवा आपण मित्र तो जीवन, जीवन जीवन म्हणजे पाणी, जीवन म्हणजे जो जीवन, जीवनाचा अर्थ सगळ्यांना जीवन देतो म्हणजे आयुष्य देतो, ओके, शक्ती देतो, जिवंत राहण्याची शक्ती देतो, ओके. सो हे जे दोन शब्द आहेत हे या ठिकाणी महत्वाचे आहेत, त्याच्यामध्ये लिहा, पुढे लिहा. श्लेष अलंकाराचे दोन उपप्रकार आहेत. श्लेष अलंकाराचे दोन उपप्रकार आहेत. अभंग श्लेष, अभंग श्लेष अभंग श्लेष त्यामध्ये लिहा. यामध्ये शब्दाची फोड न करता, शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात. अभंग शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात, जसे मित्र, मित्राचा अर्थ सूर्य किंवा सोबती, ओके, म्हणजे याच्यामध्ये मित्राचा अर्थ जो आहे तो कायम राहतो, ओके, तो सूर्य होतो, सोबती होतो, सखा होतो, ठीक आहे. शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात. त्याच्यानंतर दुसरा श्लेषचा आहे सभंग श्लेष, सभंग श्लेष, सभंग, भंग करणे म्हणजे त्याला डिवाइड करणे, त्यातल्या शब्दाची फोड केल्यावर, शब्दाची फोड केल्यावर वेगळा अर्थ होतो. शब्दाची फोड केल्यावर वेगळा अर्थ होतो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ लिहा, श्रीकृष्ण नवरा, श्रीकृष्ण नवरा, मी नवरी, अशी श्रीकृष्ण नवरा मी नवरी एका वाक्यात, एका ओळीत, त्याच्या खालच्या ओळीत लिहा, आणि हे अशी उभी रेषा द्यायची. शिशुपाल नवरा, शिशुपाल नवरा मी न डॅश वरी, आणि हे उभे होईल. अशात आलं का, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. आता इथे ह्या नवरी शब्द वरच्या ओळीमध्ये असा येणार, आणि शिशुपाल नवरा मी नवरी, तर याच्यामध्ये हा नवरी शब्द असा येणार. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ही जी वरची, जी वरची जी आहे हे नवरी जी आहे, याचा अर्थ काय होतो? नवरी म्हणजे काय?
नवरी म्हणजे काय? वधू वधू. वधू वधू लगेच बायको नाही होत नविता. नवरी म्हणजे नवरी म्हणजे वधू. ते लग्न झाल्यावरती मग ती हे होते. ओके. आणि खालच्या ओळीतला जो आपण नवरीला न वरी असा शब्दफोड केली, त्याला डिवाइड केलं, तर त्या खालच्या शब्दातल्या न वरीचा अर्थ काय होतो? न वरी वरणे म्हणजे काय? वरणे म्हणजे काय? वरमाला घालणे ना. नवरा आणि नवरी हे शब्द कसे तयार झाले माहिती आहे का तुम्हाला? वर वर म्हणजे काय? आपण म्हणतो ना वर आणि वधू. वर म्हणजे काय? वरणे म्हणजे वरमाला घालणे. वरणे म्हणजे काय? तर गळ्यात तुम्ही शेवटी ते प्रोसेस ज्यावेळेस सुरू होते ती प्रोसेस केव्हा कंप्लीट होते? गळ्यामध्ये हार टाकले. आणि ते लायसन जे असते ते लायसन घालावं लागते. लायसन माहिती आहे ना तुम्हाला? लग्नामध्ये लायसन घालतात की नाही? हा काय प्राजक्त लग्नामध्ये लायसन घालतात ना? हा काही लोक परमनंट लायसन घालतात, काही लोक मध्येच लायसन काढून टाकतात. हा है ना, दोन्हीकडे सारखंच आहे आजकाल. टिकलं तर ठीक आहे, नाही तर मग लायसन काढून टाकतात. तो हे वरणे म्हणजे काय? तर वरणे म्हणजे वरणे म्हणजे लग्न करणे, म्हणजे वरमाला घालणे. वरमाला घालणे म्हणजे लग्न होणे. पण आता न वरी म्हणजे काय? बाबा मला वर वरायचंच नाहीये, मला वरायचंच नाही. म्हणजे मग मी काय ते काय म्हटलं पहिले की श्रीकृष्ण नवरा मी नवरी, म्हणजे श्रीकृष्ण नवरा आहे माझा, मी नवरी आहे. खालच्या वेळी काय म्हणते? शिशुपाल नवरा मी नवरी, म्हणजे मी काय बाबाच्या शिशुपालासोबत लग्न करायचं नाही आहे. तर हा झाला सभंग श्लेष. म्हणजे याला जस्ट मिनिट हा समजला का श्लेष? समजला का? हा समजला का श्लेष? हो सर. दादा कोंडके आपल्या पिक्चर मध्ये श्लेष अलंकाराचाच वापर करायचा माहिती. दादा कोंडके माहिती आहे ना सगळ्यांना? अरे दादा कोंडके, दादा कोंडके श्लेष अलंकाराचाच वापर करायचा आपल्या मूवीज मध्ये. समजला? हा वेगवेगळे अर्थ असायचे दादा कोंडकेच्या पिक्चर मध्ये, वेगवेगळे अर्थ असायचे. चला ठीक आहे, नंतर लिहा. झालं हे तीन झाले आपले आता. हा आणखी काय? ओके शब्द अलंकार समजले इकडे. ओके हे झाले तीन शब्द अलंकार. आता लिहा अर्थालंकार. आता याच्यामध्ये ना आणखी काही उदाहरणं आहेत, पण ती मी काही लिहून देत नाही तुम्हाला त्याच्यामध्ये. आता मी पुष्करू नकाही सुमने, जरी वास नसे तीळ यास, तरी तुम्हास अर्पिते सुमने. सु डॅश मने. तर सुमनचा अर्थ होतो, सुमन म्हणजे फूल, आणि सु डॅश मने म्हणजे सु म्हणजे चांगले,
आणि मन म्हणजे आपलं मन, ठीक आहे, ओके. तर याच्यात दोन अर्थ होतो. त्याच्यानंतर आता आणखी एक उदाहरण आहे ते शीतलोपचारे जागी झाली हळूच मग बोले, औषधे नलगे मजला, परिसुन्नी माता बरे म्हणूनी डोले. ओके, सो हे असे जे उदाहरणं आहेत, नलगे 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 मजला आणि नलगे हे दोन शब्द आहेत त्याच्यामध्ये. तर नलगे नल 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 दमयंती ची कथा माहिती असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये ते नल राजाचं एक नाव येतं आणि नलगे औषधे नलगे मजला म्हणजे काय, तर मला औषध नको तर मला नल पाहिजे, नल राजा पाहिजे, असा त्याचा तो अर्थ होतो, ठीक आहे. तर हे असं श्लेष आहेत. श्लेष मध्ये सभंग श्लेष आणि अभंग श्लेष. अभंगामध्ये शब्दाची फोड करण्याची गरज नाही. सभंगामध्ये सभंग भंगासह म्हणजे भंग होतो, सभंगामध्ये मात्र शब्दांची जी फोड आहे तर ती होते आणि त्याचे वेगवेगळे अर्थ होतात. ओके, म्हणजे शब्दांची फोड केल्यावरती वेगळा अर्थ होतो. तर एक जो एक एक वेगळा अर्थ असतो, दुसरा वेगळा अर्थ असतो, ठीक आहे. त्याच्यानंतर लिहा अर्थालंकार. अर्थालंकार याच्यामध्ये लिहा, या प्रकारात वाक्यातील शब्दांच्या अर्थामुळे, वाक्यातील शब्दांच्या अर्थामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते, भाषेला सौंदर्य प्राप्त होते. ओके, तर याच्यामध्ये या अलंकाराचा विचार करत असताना दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आता याच्यामध्ये काय असतं की शब्दांमुळे वाक्यातील जे काही शब्द असतात ते शब्द आणि त्या शब्दांचा अर्थ त्याच्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते. त्याच्यामध्ये आता आपल्याला असं आहे की एखाद्याचं आता उदाहरण दिलेलं आहे इथे की एखाद्याचा अक्षर चांगला आहे तर आपण आपण त्याला तुझे अक्षर सुंदर आहे, तुझे अक्षर छान आहे असं नॉर्मल याच्यामध्ये म्हणतो. ओके, तुझं अक्षर सुंदर आहे असं आपण म्हणतो, तुझं अक्षर छान आहे असं आपण म्हणतो. किंवा आता एखादा व्यक्ती जर समजा दानशूर असेल किंवा एखादा चांगला मदत करणारा असेल तर तुम्ही खूप खूप लोकांना मदत करता, असं साधं वाक्य झालं की तुम्ही खूप लोकांना मदत करता, है ना, तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही खूप चांगले आहात, तुमचं अक्षर चांगलं आहे, असं असं नॉर्मली आपण बोलतो. परंतु आपण याच्या व्यतिरिक्त आणखी असं बोलू शकतो की तुझे तुझे अक्षर तुझे अक्षर मोत्यासारखे आहे, है ना, आपण असं म्हटलं की तुझे अक्षर मोत्यासारखे आहे. आता काय झालं की तुझे अक्षर चांगले आहे हे म्हणणं वेगळं आणि तुझे अक्षर मोत्यासारखे म्हणजे अक्षरांची तुलना आपण मोत्यासोबत केली. किंवा तुम्ही खूप दानधर्म करता, तुम्ही चांगले व्यक्ती आहात असं म्हणण्यापेक्षा तुम्ही करण्यासारखे दानशूर आहात असं म्हणणं म्हणजे अधिक हे येतं, है की नाही. तर अशा पद्धतीने अशा अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण ठीक आहे ज्यावेळेस आपण एखाद्या एखादी तुलना करतो वेगळ्या वेगळ्या शब्दांचा वापर करून, ओके, तर त्यावेळेस त्या भाषेला एक वेगळा दर्जा प्राप्त होतो, ठीक आहे. आता याच्यामध्ये अलंकाराच्या संदर्भात काही महत्वाचे शब्द किंवा काही महत्वाचे जे घटक आहेत शब्द अलंकारामध्ये किंवा अर्थालंकारामध्ये, तर त्यावरती आपण थोडस डिस्कशन करू. ओके, तर त्याच्यामध्ये लिहा पहिलं.
अलंकाराच्या संदर्भात, अलंकाराच्या संदर्भात महत्वाचे शब्द, अलंकाराच्या संदर्भात महत्वाचे शब्द किंवा अलंकारात येणारे किंवा अलंकारात येणारे घटक पुढील प्रमाणे आहेत. ते परंतु, परंतु ते सर्वच अलंकारात असतात असे नाही. परंतु ते सर्वच अलंकारात असतात असे नाही. उदाहरणार्थ, ओके, सो त्यातलं पहिलं लिहा, म्हणजे अलंकारांमध्ये काही महत्वाच्या गोष्टी असतात, काही शेमा, काही कन्सेप्ट आपल्याला माहिती पाहिजे. पहिलं लिहा उपमेय. ज्याची तुलना करावयाची आहे. उपमेय म्हणजे काय? तर ज्याची तुलना करावयाची आहे, ज्याची तुलना करावयाची आहे ते, ज्याची तुलना करावयाची आहे ते, किंवा ज्याचे वर्णन करावयाचे आहे तो घटक, ज्याची तुलना करावयाची आहे ते किंवा ज्याचे वर्णन करावयाचे आहे तो घटक म्हणजे उपमेय. ओके, उपमेय म्हणजे ज्याची तुलना करावयाची आहे किंवा ज्याचे वर्णन, सो ज्याची तुलना किंवा ज्याचे वर्णन करावयाचे आहे ते म्हणजे उपमेय. त्याच्यानंतर लिहा उपमान. ज्याच्याशी तुलना करावयाची आहे, ज्याच्याशी तुलना करावयाची आहे, ज्याच्याशी तुलना करावयाची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते उपमान म्हणजे काय? तर ज्याच्याशी तुलना करावयाची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक. ज्याच्याशी तुलना करावयाची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक उपमान. त्याच्यानंतर लिहा साधारण धर्म. साधारण धर्म तिसरा पॉइंट लिहा. साधारण धर्म दोन वस्तूत असणारा सारखेपणा. दोन वस्तूत असणारा सारखेपणा दोन वस्तूत असणारा सारखेपणा किंवा दोन वस्तूत असणारा समान गुणधर्म. ओके, साधारण धर्म म्हणजे दोन वस्तूत असणारा सारखेपणा किंवा दोन वस्तूत असणारा समान गुणधर्म. आणि चौथा पॉइंट लिहा साम्यवाचक शब्द. सारखेपणा दाखविण्यासाठी वापरला जाणारा शब्द. सारखेपणा दाखविण्यासाठी वापरला जाणारा शब्द. खालच्या ओळीतल्या उपमेय आणि उपमान. उपमेय आणि उपमान या शब्दांसाठी
उपमीय आणि उपमान या शब्दांसाठी प्रकृत अप्रकृत किंवा प्रस्तुत अप्रस्तुत अशा शब्दांचाही उपयोग केला जातो. उपमेय आणि उपमान या शब्दांसाठी प्रकृत अप्रकृत किंवा प्रस्तुत अप्रस्तुत अशा शब्दांचाही उपयोग केला जातो. पुढे लिहा. उपमेय व उपमान समजण्यासाठी उपमेय व उपमान समजण्यासाठी पुढील उदाहरण पहा. पुढील उदाहरण पहा. पुढील उदाहरण पहा. सुरेशचे अक्षर मोत्यांसारखे सुरेशचे अक्षर मोत्यांप्रमाणे सुंदर आहे. सुरेशचे अक्षर मोत्यांप्रमाणे सुंदर आहे. तर याच्यामध्ये उपमेय काय, उपमेयाचे डेफिनेशन काय, की ज्याची तुलना करावायची आहे किंवा ज्याचे वर्णन करावायचे आहे. तर याच्यामध्ये कशाची तुलना करायची आहे? तुलना कशाची करायची आहे? अरे सुरेशचे अक्षर मोत्यांप्रमाणे सुंदर आहे, तुलना कशाची करायची आहे? अक्षराची अक्षरांची तुलना कोणासोबत करायची आहे? मोत्यांप्रमाणे सुंदर आहे, मोत्यांसोबत. तर आपली डेफिनेशन काय आहे, की ज्याची तुलना करायची आहे. कशाची तुलना करायची आहे? अक्षरांची. कोणासोबत? ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते. कोणाची उपमा दिली गेलेली आहे? मोत्यांची उपमा. ओके. किंवा कशाशी तुलना केली गेलेली आहे? मोत्याशी. सो ज्याची तुलना करायची आहे ते उपमेय, ज्याची तुलना करायची आहे ते उपमेय, किंवा ज्याचे वर्णन करायचे आहे ते उपमेय, ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक म्हणजे उपमान. सो उपमेय अक्षर आणि उपमान आहे मोती. बरोबर ना? हां. तर इथे मोत्याशी सुरेशच्या अक्षरांची तुलना. सो इथ्यामध्ये अक्षर काय झालं? उपमेय. यामध्ये लिहा तिच्या खाली वरील वाक्यात. वरील वाक्यात अक्षर हे उपमेय. अक्षर हे उपमेय. तर अक्षर हे उपमेय, तर मोती हे उपमान आहे. तर मोती हे उपमान आहे. मोती हे उपमान आहे. ओके. सो हे लक्षात आलं, उपमेय आणि उपमान तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतं. उपमेय ओळखा, उपमान ओळखा. लक्षात आलं का? उपमेय आणि उपमान. उपमेय म्हणजे काय? अक्षर. आता ते तुम्हाला ते टीव्हीवरती एक जाहिरात येते की नाही, राजू तुम्हारे दात तो मोतियो जैसे चमक रहे है. येते ना, बघितली का ती कोलगेटची कुठल्या तरी याची एक ऍडव्हर्टिजमेंट येते. तो फार आधी यायची, आता अलीकडे येत नाही. की राजू तुम्हारे दात तो मोतियो जैसे चमक रहे है. कशाची तुलना केली? कशाची तुलना केली? उपमेय काय आहे त्याच्यामध्ये, त्या ऍडव्हर्टिजमेंट मध्ये? दातांची. दातांची. दात काय झालं? उपमेय. दात उपमेय आणि मोती उपमान है की नाही? मोती उपमान. आणखी काय उदाहरण सांगता येतील? हम्म.
आणखी काय सांगता येतील, काय काय सांगता येतील? आणखी काय उदाहरणं देता येतील उपमेय आणि उपमानाचे? कुठेही आपण जी तुलना करतो, वर्णन करतो, हा त्या नदीचा प्रवाह, हा असं समजा त्या नदीचा प्रवाह, समजा एखादा असं त्या नदीचा प्रवाह आक्राड विक्राड अजगरासारखा दिसत होता, है ना? हा मानसी नक्षत्रासारखी सुंदर आहे. अरे वा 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 वा, मानसी नक्षत्रासारखी सुंदर आहे. ओके, उपमेय तुलना केली गेली रे कशाशी? याच्याशी, बरोबर. सो याची तुलना त्याच्याशी केली गेलेली आहे. अक्षर मोत्यासारखी आहे, अक्षर मोत्यासारखी. ओके, तर अक्षरांची तुलना मोत्यासोबत केली गेलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हा हॅलो एकच मिनिट. चला पुढे जाऊया. चला पुढे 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 चला. ठीक आहे, त्याच्यानंतर लिहा उपमा. उपमा मुंबईची घरे, मुंबईची घरे मात्र लहान, मुंबईची घरे मात्र लहान, उद्गारवाचक चिन्ह, कबूतराच्या पुराड्यांसारखी. मुंबईची घरे मात्र लहान, कबूतराच्या पुराड्यांसारखी. हे अजूनही सत्य आहे बरं. म्हणजे माणसं गावाकडे मस्त मोठे मोठे घर असतात लोकांचे, बऱ्यापैकी जे सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक असतात. गावाकडे तुमचा बंगला जरी असला तरी इकडे त्या बंगल्याची किंमत 1 BHK एवढी पण नसते कधी कधी. इतकं ते हे आहे. ठीक आहे, पण काय आहे की कवी किंवा लेखक जेव्हा लिहितात तर ते वेगळ्या पद्धतीने लिहितात. ठीक आहे, सो मुंबईची घरे मात्र लहान, कबूतराच्या खुराड्यांसारखी. दुसरा आणखी एक दुसरं उदाहरण लिहा. सावळाचं रंग तुझा, सावळाचं रंग तुझा पावसाळी नभापरी. सावळाचं रंग तुझा पावसाळी नभापरी.
आणि तिसरं आहे आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ओके, आता याच्यामध्ये बघा की हे जे वाक्य आहे याच्यामध्ये दोन वस्तूतील सारखेपणा, ओके, दोन वस्तूतील सारखेपणा, दोन वस्तूतील साम्य हे याच्यामध्ये व्यक्त केलेलं आहे किंवा वर्णन केलेलं आहे. जिथे दोन वस्तूतील दोन गोष्टीतील साम्य ज्या ठिकाणी वर्णन केलेले असते त्या ठिकाणी उपमा अलंकार होतो. ओके, म्हणजे जसं इथे घरे आहे, पण घरे कशी, तर कबुतराच्या खुरड्यासारखी आहे ना. घरे, मुंबईची घरे कशी तर कबुतराच्या, तर घरे आणि खुराडा याचं साम्य आहे. हा, सावळाचं रंग तुझा पावसाळी नभापरी. सावळाचं रंग, रंग रंग कसा आहे तर पावसाच्या नभा सारखा आहे, नभापरी. ओके, आणि आभाळागत आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, म्हणजे आभाळ आभाळ आभाळागत माया तुझी, आभाळासारखी माया आम्हावरी राहू दे. ओके, याच्यामध्ये कसं आहे की आभाळागत माया, ओके, तर आभाळ आभाळ आकाश आणि माया यांची प्रकारे याच्यामध्ये एक साम्य आहे. आभाळागत आभाळासारखीच माया, म्हणजे माया माया तुझी आम्हावरी राहू दे. ओके, तर याच्यामध्ये साम्य आहे. ओके, तर दोन दोन वस्तूमधील सारखेपणा दाखवण्यासाठी किंवा दोन वस्तूंमधील साम्य ज्या ठिकाणी वर्णन केल्या जाते त्या ठिकाणी उपमा अलंकार होतात. म्हणजे याच्यामध्ये एकाची उपमा दुसऱ्याला दिल्या जाते. ओके, किंवा एक वस्तू दुसऱ्या वस्तू सारखी आहे असे वर्णन केलेले असते. ठीक आहे, हां, तर याच्यामध्ये लिहा. साधारण अलंकार काय, नमिता काय, हे उपमेचे उदाहरण दिलेत मी. आता जे आता जे दिलेत ना ते उपमा अलंकाराचे उदाहरण दिले. ओके, उपमा अलंकाराचे म्हणजे उपमा अलंकार समजण्यासाठी आपण हे उदाहरण दिले की घराची तुलना खुरड्यासारखी है ना. सावळाचं रंग, रंग तुझा, रंग कसा तर तुझा पावसाळी नभापरी. ओके, रंग है ना, सावळाचं रंग तुझा पावसाळी नभापरी. रंग आणि नभ, आभाळ आणि माया, आभाळागत आभाळासारखी माया, माया है ना. ओके, सो हे दोन वस्तूंमधील साम्य जे आहे ज्या ठिकाणी वर्णन केलेले असते तिथे उपमा अलंकार होतो. ओके, त्याच्या पुढे लिहा. उपमा अलंकारामध्ये एक वस्तू दुसऱ्या वस्तू सारखी आहे, एक वस्तू दुसऱ्या वस्तू सारखी आहे असे वर्णन केलेले असते. सारखेपणा दाखविल्या खेरीज, सारखेपणा दाखविल्या शिवाय, सारखेपणा दाखविल्याशिवाय उपमा अलंकारात उपमा होत नाही. सारखेपणा दाखविल्याशिवाय उपमा अलंकारात उपमा होत नाही म्हणून म्हणून या अलंकारात, या अलंकारात सारखा. ओके, सारखा म्हणजे कॉमा इंटुनेटेड कॉमा मध्ये लिहा. सारखा कॉमा जसा, जसा कॉमा जेवी. ओके, सारखा जसा जेवी, जेवी म्हणजे हा जेवी. ओके, सम
सदृश सम जेवी जस जेवी म्हणजे ज्या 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 प्रमाणे ज्याच्यासारखा गत परी समान यासारखे साम्यवाचक शब्द येतात. ओके, यासारखे साम्यवाचक शब्द येतात. बसा पाणी द्या. उपमा अलंकारामध्ये, तुझा पाजा. उपमा अलंकारामध्ये उपमेय कॉमा उपमान साधारण धर्म व साम्यवाचक शब्द हे चार घटक असतात ज्याच्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर झाला? उपमेय ज्याची तुलना किंवा ज्याचे वर्णन करायचे आहे तो घटक, उपमान ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते तो घटक म्हणजे उपमान, साधारण धर्म म्हणजे दोन वस्तूत असणारा सारखेपणा किंवा दोन वस्तूत असणारा समान गुणधर्म, साम्यवाचक शब्द म्हणजे सारखेपणा दर्शनासाठी वापरला जाणारा शब्द. ओके, सो हे झाले चार घटक उपमा अलंकाराचे. ठीक आहे, आणि उपमा अलंकारामध्ये सारखेपणा दाखवणं आवश्यक असतो, सारखेपणा असल्याशिवाय उपमा अलंकार होत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर लिहा उत्प्रेक्षा. उत्प्रेक्षा ओके, दुसरा अलंकार आहे उत्प्रेक्षा. तो पहिला उपमा अलंकार झाला, हा अर्थालंकार आहे. ठीक आहे, वेगवेगळे शब्द त्याचे अर्थ. दुसरा लिहा उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना, उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना ज्या दोन वस्तूंची, ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो, ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक उपमेय ही जणू काही, त्यातील एक उपमेय ही जणू काही दुसरी वस्तूच, ही जणू काही दुसरी वस्तूच उपमानच आहे. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक उपमेय ही जणू काही दुसरी वस्तूच उपमानच आहे अशी कल्पना करणे, अशी कल्पना करणे याला उत्प्रेक्षा म्हणतात, याला उत्प्रेक्षा म्हणतात. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय की उपमेय हे उपमानच आहे. ओके, म्हणजे ज्याची तुलना करायची आहे किंवा ज्याचे वर्णन करायचे आहे आणि ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली जाते हे एकच आहे, म्हणजे उपमेय. ओके, उपमेय हे उपमानच आहे अशी जिथे कल्पना असते, उपमेय म्हणजे ज्याची तुलना ज्याच्याशी करायची आहे हे दोन्ही सारखंच आहे असं जिथे असते तिथे उत्प्रेक्षा येतो. ओके, लक्षात आलं? उपमामध्ये काय तर उपमेय उपमान आहे पण उत्प्रेक्षामध्ये उपमेय हे उपमानच आहे असं जिथं असतं त्याला उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. ओके, लिहिलं का? अशी कल्पना करणे याला उत्प्रेक्षा म्हणतात. म्हणजेच म्हणजेच उपमेय उपमेय हे जणू उपमानच आहे, उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णिलेले असते, असे जिथे वर्णिलेले असते तिथे उत्प्रेक्ष अलंकार होतो, तिथे उत्प्रेक्ष अलंकार होतो. या अलंकारात या अलंकारात या अलंकारात जणू जणू काय गमे वाटे
भासे की या सारखे साम्यवाचक शब्द येतात. ओके, उत्प्रेक्षा अलंकारात जणू जणू काय, जणू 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 काय, गमे वाटे भासे की यासारखे साम्यवाचक शब्द येतात. उदाहरणार्थ याचं उदाहरण लिहा. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. ओके, पहिलं म्हणजे आता गुलाबी, ती गुलाबी उषा म्हणजे काय तर परमेश्वराचे प्रेम जणू. ठीक आहे. दुसरं, अत्री ऋषी अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे. अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. म्हणजे अत्रीचं आश्रम हे मला माहेर सारखं वाटतं असं त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण लिहा. आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण. आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण. आकाशातील चांदण्या कशा आहेत तर जणू जणू फुलांची पखरण आहे. पखरण म्हणजे फुलं जसे सांडलेले असतात ना, पखरण म्हणजे काय तर सांडलेले असतात. यस, श्वेता गाथा पण शिकते व्याकरण. ओके, सो हे लक्षात आलं, आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरण. ठीक आहे. त्याच्यानंतर ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, है ना. जसं आता आंबा म्हणजे जणू साखरच असं आपण म्हणतो. आंबा आंबा म्हणजे काय, जणू साखरच. तर हेच जिथे जिथे उपमेय म्हणजे आपण काय केलं की आंबा साखरेसारखा गोड आहे. ओके, ज्यावेळेस आपण आंबा साखरेसारखा गोड आहे असं म्हटलं तर तिथे काय आहे की आंब्याची तुलना साखरेसोबत केलेली आहे ना. परंतु आंबा म्हणजे जणू साखरच, इथे काय झालं, आंबा जणू साखरच. इथे काय झालं बघा, लक्षात घ्या, आंबा साखरेसारखा गोड आहे असं ज्यावेळेस म्हटलं तर आपण आंबा साखरेसारखा गोड आहे असं म्हटलं तर आंब्याची तुलना म्हणजे आंबा उपमेय झालं आणि कोणाशी केली, साखरेशी केली. आंबा साखरेसारखा गोड आहे तर इथे काय झालं, आंब्याची तुलना आपण साखरेसोबत केली. तर उपमेय आंबा आणि उपमान साखर, बरोबर. पण आंबा जणू साखरच, तर इथे उपमेय आणि उपमान एकच झालं की नाही, आंबा जणू साखरच, बरोबर ना. हॅलो, लक्षात येते तुमच्या. दोन वाक्य बघा की आंबा साखरेसारखा गोड आहे, आंबा साखरेसारखा गोड आहे,
म्हणजे ते एकच नाही आहे पण साखरेसारखा गोड आहे. तर आंबा काय उपमेय झालं, आंबा आंब्याची तुलना आपण साखरेसोबत केली तर ते उपमान झालं, तिथे उपमा अलंकार झाला. ओके हा, पण आंबा जणू साखरच, इथे काय झालं, उपमेय आणि उपमान एकच आहे की नाही. हो सर. इथे झालं उत्प्रेक्षा, म्हणजे दोन वाक्यरचना आहे, दोघींनी दोन्हीकडे आंबा आहे दोन्हीकडे साखर आहे, पण एकीकडे काय म्हटलं की आंबा साखरेसारखा गोड आहे, है ना. तिथे आपण हे नाही केलं, है ना. तिथे काय आहे, पण आपण तिथे दोघांचं वर्णन केलेलं आहे की बाबा दोन्ही सारखेच आहे. ओके, आंबे साखरा सारखा गोड आहे. ओके हा, साम्यवाचक आहे, त्याच्यात उपमा अलंकार झाला तो. म्हणजे जसं आपण मुंबईची घरे लहान मात्र कबुतराच्या खुरड्यासारखी, तर घरे काय तर कबुतराच्या खुरड्यासारखी. आंबा आहे पण साखरेसारखा गोड आहे, त्याच्यासारखा आहे, तर उपमा उपमेय उपमान. पण आंबा जणू साखरच म्हटल्यानंतर, आंबा किंवा आंब्याची गुडी जणू साखरच किंवा आंबा जणू साखरच म्हटलं तर इथे उत्प्रेक्ष अलंकार झाला. लक्षात येते तुमच्या, उपमा आणि उत्प्रेक्षा. उपमामध्ये उपमेय आणि उपमान हे वेगवेगळे असतात, त्यांची तुलना केलेली असते, सारखेपणा दाखवला असतो. उत्प्रेक्षामध्ये दोन्ही एकच आहे असं सांगितलेलं असतं. ठीक आहे. सो आता आता मला वाटतं इथे थांबावं लागेल मला आजच्या दिवशी, कारण आपल्याला अलंकार आणखी बरेच आहेत. सो उद्या आपण वाटल्यास तर अलंकार घेऊया. उद्या एका याच्यात आपले अलंकार होऊन जाईल. ठीक आहे, मी आता इथे थोडं थांबतो, दुसरं पण सेशन आहे मला लवकरच. तर हे वाचून घ्या व्यवस्थित अलंकाराचं. ओके, हे व्यवस्थित वाचून घ्या आणि शेड्यूल मी पाठवतो तुम्हाला नंतर. ठीक आहे, चला मी थांबतो इथेच, हे वाचून घ्याल सगळं.